सोलापूर भाजप ग्रामीणची बैठक शनिवारी सकाळी शांतीसागर मंगल कार्यालयात आयोजित केली होती. यावेळी व्यासपीठावर सहकारमंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजा राऊत, राजकुमार पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अक्कलकोटमधील काँग्रेसचे आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या भाजप प्रवेशाबद्दल कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस सुरू आहे. कार्यक्रम सुरू असतानाच अक्कलकोटमधील अरविंद महमदाबाद उठून म्हणाले की अगोदर म्हेत्रेंना भाजपमध्ये प्रवेश देणार आहे की नाही ते सांगा, मगच भाजपचे काम करू. आम्ही आयुष्यभर म्हेत्रेंच्या विरोधात घराची राख रांगोळी केली आणि तिकडे म्हेत्रेंचे भाजप प्रवेश होणार असे डिजिटल लागले आहेत, याबाबत योग्य तो खुलासा करा, असं म्हणताच जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी यावर बापू बोलतील असे सांगितले. अक्कलकोट बाबत आपण नंतर बसू, काम करत राहा, श्रेष्ठींचा निर्णय मान्य करावा लागेल, असं उत्तर सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिले. आमचं घरावर त्यांनी नांगर फिरवलेलं आहे. नाही, आमचं पक्षाने आतापर्यंत एक महिना झालं हे डिजिटल म्हणा तुम्ही, पेपरमध्ये म्हणा, मीडियामध्ये हे उलगलं होतं सर्व मेंद्रेचं भाजपमध्ये घेणार आणि आमदारकीचं तिकीट देणार ह्याच्या विरोधामध्ये आपलं पक्षाने काय तर स्टेटमेंट द्यायला पाहिजे. घेणार आहे तिकीट देणार आहे तर असं तर म्हणजे नाही देणार आहे. या कार्यकारिणी बैठकीस भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी बैठकीचा उद्देश सांगितला. माझ्या विजयामध्ये कार्यकर्त्यांचा वाटा असून विधानसभेसाठी देखील विजयोत्सव साजरा करण्यासाठी कामाला लागा, असं खासदार जयसिद्धेश्वर म्हणाले. आपण भविष्य काळातही सुद्धा कार्य करत राहणार याच्यात मला किंचितही संशय वाटत नाहीये. कारण काय, पक्षाचा जो संधान आहे, पक्षाचा जो धोरण आहे, पक्षाचा जो काही नियम आहे, ते नियम आपण सर्वजण जाणून इतके सांगू. अनेक जण आता भाजपमध्ये प्रवेशासाठी आमच्याकडे खेटे मारत आहेत, असं पालकमंत्री म्हणाले. आज या स्थितीत आहे की अनेक लोक आज विधानसभेत बसल्यामुळे समोर बसलेले आमदार इकडे येऊन सातत्यानं येत तर आमच्या ऑफिसमध्ये, बाबूच्या ऑफिसमध्ये, नाही तर आमच्या पत्त्यावर सातत्यानं फिरत आहे. ही परिस्थिती आहे. पण आम्ही जेव्हा विरोधात होतो तरी कुठल्या त्यांच्या नेत्याच्या काहीतरी आम्ही पाय ठेवलं नाही किंवा आम्हाला पक्षात घ्या. आज त्यांनी सत्ता बघली एवढे वर्ष, पण त्यांना एक 5 वर्षी बाहेर बसू वाटेना. आणि आज पुन्हा एकदा आपण पुढच्या निवडणुकीत निवडून येतो त्यांना या भेटीला आमच्यासारख्याचे दरवाज्याचं चप्पल घालणार अशी परिस्थिती आज आपण विरोधकांना. प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, मात्र श्रेष्ठींचा निर्णय मान्य करावा लागेल, असं सहकार मंत्री सुभाष देशमुख म्हणाले. आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या काळामध्ये सुद्धा हे 3 राज्य हक्क आहे. केंद्रात आपली सत्ता असताना सर्वात जास्त तत्पर असताना सुद्धा कार्यकर्त्यांना काय त्रास होत असतात, पण त्यांच्या त्यागामुळे, त्यांच्या बलिदानामुळे देशामध्ये आपण सत्ता बघतोय. बरोबर आहे. मला असं वाटतं की ह्या नेतृत्वावर त्यांना विश्वास नाही. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पहिल्यांदा आपल्याला हा जोड विनंती आहे, आपल्या नेतृत्वावरती विश्वास नाही. आपल्या नेतृत्व जे निर्णय घेईल ते तुमच्या आणि राष्ट्राच्या हितासाठी नक्की घेणार. शेवटी सत्ता एका पक्षाच्या हितासाठी नसून हे राष्ट्राच्या समाजाच्या हितासाठी सत्ता. मला असं वाटतं की आपण आपलं योग्यशी न्याय मिळणार आहे, कोणाला अन्याय होणार नाही, पण नेतृत्वावर विश्वास ठेवा. नेतृत्वानं जे सांगेल ते आपण